Hello everyone, welcome in Electrical Engineer. Today's video we will going to study syllabus topic 2.11 power equation of a DC motor. DC मोटरचे पॉवरचे इक्वेशन समीकरण आपण पाहणार आहोत. Let us repeat the equation 2.10.2 to write voltage equation आहे मोटरचं V equals to EB plus IARA multiply both sides by IA to get या इक्वेशनला दोन्ही बाजूंना IA ने गुणले असता आपणाला VIA equals to EBIA plus IA square RA expression number 2.11.1. This expression is known as the power equation of a DC motor. ओके, पॉवर का कारण की व्होल्टेज आणि करंट यांचा गुणाकार झालेला आहे पॉवर इक्वेशन DC मोटरचे. द सिग्निफिकन्स ऑफ पॉवर इक्वेशन इज एक्सप्लेन्ड ॲज फॉलोज. पॉवर इक्वेशनचे जे महत्त्व आहे ते खालील पद्धतीने सांगितले आहे. V इंटू IA इलेक्ट्रिकल पॉवर सप्लाइड टू द आर्मेचर. आर्मेचरला आपण किती प्रमाणात इलेक्ट्रिकल पॉवर सप्लाइड करतो तो V गुणिले IA या स्वरूपात दाखवतात. बरोबर. EB गुणिले IA, EB इंटू IA म्हणजेच इलेक्ट्रिकल इक्विवॅलंट ऑफ द मेकॅनिकल पॉवर प्रोड्यूस्ड बाय द DC मोटर. DC मोटरने मेकॅनिकल इक्विवॅलंटच्या स्वरूपात इलेक्ट्रिकल जी पॉवर क्रिएट केलेली आहे EB इंटू IA त्या स्वरूपात तो दर्शवलेला आहे. प्लस IA स्क्वेअर RA पॉवर लॉस टेकिंग प्लेस इन आर्मेचर वाइंडिंग. हा IA स्क्वेअर RA हा काय आहे? पॉवर लॉस आहे. उष्णतेच्या स्वरूपात इतके पॉवर मोटरमधून बाहेर पडते, आर्मेचर वाइंडिंगमधून बाहेर पडते. फिगर 2.11.1 Significance of power equation. In this expression, VIA represents the electrical power supplied to the armature winding and IA square RA is the power loss taking place in the armature winding. Therefore, EBIA equals to VIA minus IA square RA. Thus, EB into IA equals to input power minus power loss. Expression number 2.11.2. Okay. Expression number 2.11.2. Hence, EB into IA represents the electrical equivalent of the gross mechanical power produced by the DC motor. DC मोटरने ग्रॉस मेकॅनिकल पॉवर जी निर्माण केलेली आहे त्याचं समतुल्य रूपांतरित हा आपणाला EB गुणिले IA या स्वरूपात मिळतो. Therefore, gross mechanical power PM equals to EB into IA. Expression number 2.11.3. ओके, हे लक्षात ठेवा. ग्रॉस मेकॅनिकल पॉवर PM equals to EB into IA. Okay, some examples here. Example number 2.11.1. A DC motor operating on a supply voltage of 200 volt DC has armature resistance of 0.5 ohm. If its armature current is 25 amperes, calculate the back EMF. एक मोटर आहे DC मोटर जी 200 व्होल्ट DC सप्लायवरती त्याला आर्मेचरला व्होल्टेज दिलेला आहे. द रेजिस्टन्स ऑफ 0.5 ओहम. आर्मेचरचा जो रेजिस्टन्स आहे, रोधक आहे, तो 0.5 ओहम आहे. इफ इट्स आर्मेचर करंट इज 25 एम्पियर. ओके, जर का आर्मेचर करंट हा 25 एम्पियर असेल, कॅल्क्युलेट द बॅक EMF. बॅक EMF कॅल्क्युलेट करायचा आहे. सोल्युशन गिवन. V व्होल्टेज दिलेला आहे 200 व्होल्ट, IA दिलेला आहे, आर्मेचर करंट दिलेला आहे 25 एम्पियर 25 एम्पियर, RA आर्मेचरचा रोधक दिलेला आहे, आर्मेचर रेजिस्टन्स दिलेला आहे 0.5 ओहम. द व्होल्टेज इक्वेशन ऑफ ए DC मोटर इज V इक्वल्स टू EB प्लस IA RA. आपल्याला बॅक EMF कॅल्क्युलेट करायचा आहे. V दिलेला आहे, IA दिलेला आहे, RA दिलेला आहे. ओके, EB इकडे ठेवून IA प्लस IA RA हे बरोबर चिन्हाच्या पलीकडे प्लसमध्ये असताना बरोबर चिन्हाच्या अलीकडे येताना वजा होऊन येतील. Therefore, 200 equals to EB plus 25 into 0.5. EB equals to 187.5 volts. ओके, बॅक EMF जो आहे तो 187.5 व्होल्ट इतका असेल. एक्झाम्पल नंबर 2. A 230 volt 4 pole DC motor has RA armature resistance 0.5 ohm. Find the back EMF in motor when armature current is 25 ampere. ओके, मोटरचा बॅक EMF कॅल्क्युलेट करायचा आहे ज्यावेळी आर्मेचर करंट IA हा 25 एम्पियर दिला आहे. इफ आर्मेचर इज लॅप वाउंड. ओके, ह्या शब्दामध्ये काहीतरी फॉर्म्युला आहे. इफ आर्मेचर इज लॅप वाउंड. लॅप म्हणजेच काय की पॅरलल पाथ इक्वल्स टू नंबर ऑफ पोल्स असतात विथ 320 कंडक्टर्स. ओके, कंडक्टर्स सुद्धा दिलेले आहेत. नंबर ऑफ कंडक्टर्स कॅपिटल Z इक्वल्स टू 320 कंडक्टर्स अँड युजफुल फ्लक्स पर पोल इज 50 मिली वेबर. ओके, युजफुल फ्लक्स पर पोल जे आहे ते 50 मिली
वेबर आहेत. आल्सो कॅल्क्युलेट द स्पीडसुद्धा कॅल्क्युलेट करायचं आहे. मग याच्यासाठी आपल्याला EB = P5NZ/60A हा फॉर्म्युला यूज करावा लागेल. सोल्युशन गिवन. P दिलेला आहे, नंबर ऑफ पोल्स 4 आहेत, व्होल्टेज दिलेला आहे 230 व्होल्ट, नंबर ऑफ कंडक्टर्स कॅपिटल Z = 320 कंडक्टर्स दिलेले आहेत. RA आर्मेचरचा रोधक दिलेला आहे 0.5 ओम. IA आर्मेचरचा करंट दिलेला आहे 25 अँपिअर. फाय दिलेला आहे 50 मिली वेबर. ओके, 50 मिली वेबर हा फ्लक्स पर पोल दिलेला आहे. टू फाइंड बॅक EMF अँड स्पीड. आपल्याला बॅक EMF आणि स्पीड फाइंड आउट करायचं आहे. EB अँड कॅपिटल N आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. स्टेप नंबर 1, फाइंड बॅक EMF EB. देअरफॉर EB = V - IRA = 230 - 25 × 0.5 = 217.5 व्होल्ट्स. ओके, 217.5 हा बॅक EMF येतो. स्टेप नंबर 2, फाइंड स्पीड N. EB = स्पीड N कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला EB = P5NZ/60 × A. ओके, समीकरण रिअरेंज केलं. N आपल्याला फाइंड आउट करायचं आहे, त्यामुळे अंशात P5Z जे होते ते आता इकडे येताना काय होतील, छेदात येतील आणि छेदामध्ये असणारा 60 × A हा काय होईल, अंशात येईल. म्हणून देअरफॉर N = EB × 60 × A/P5Z. नाव बॅक EMF EB 217.5 व्होल्ट, A4. ओके, कारण पॅरलल पाथ = नंबर ऑफ पोल असतात, म्हणजेच कॅपिटल A = 4 आले. फाय = 50 × 10⁻³ आता 50 × 10⁻³ का आलं, गुणिले 10चा वजा तिसरा घात का आला, तर मिली आहे. ओके, मिली वेबर आहे, म्हणून गुणिले 10चा वजा तिसरा घात × 10⁻³ आपण घेतलेला आहे. Z = 320, नंबर ऑफ कंडक्टर्स कॅपिटल Z 320 दिलेला आहे. N = 217.5 × 60 × 4 / 4 × 50 × 10⁻³ × 320 = 815.62 RPM. 815.62 रोटेशन पर मिनिट होतात. स्पीड मिळाला आहे इथे. ओके, नेक्स्ट सिलेबस टॉपिक आहे 2.12.1 व्हेरियस टाइप्स ऑफ टॉर्क इन DC मोटर. वेगवेगळ्या प्रकारचे टॉर्क आहेत. टॉर्क्स म्हणजेच काय, चक्राकार गती निर्माण करणारी शक्ती. हे वेगवेगळे आहेत मोटरमध्ये, ते आपण पाहणार आहोत. इन दिस सेक्शन वी आर गोइंग टू डिफाईन द फॉलोइंग 3 टॉर्क्स फॉर DC मोटर. या सेक्शनमध्ये, या विभागात आपण खालील प्रकारचे 3 टॉर्क्स हे शिकणार आहोत. ग्रॉस टॉर्क TG, ग्रॉस टॉर्क TG, लॉस्ट टॉर्क TF, लोड टॉर्क और शाफ्ट टॉर्क TSH और TL. ओके, TG, TF, TSH और TL. ग्रॉस टॉर्क, लॉस्ट टॉर्क, लोड टॉर्क और शाफ्ट टॉर्क. आता ग्रॉस टॉर्क म्हणजे काय, TG. ओके, द टॉर्क डेव्हलप्ड इन दी आर्मेचर वाइंडिंग. जो आर्मेचर वाइंडिंगमध्ये टॉर्क निर्माण होतो इज कॉल्ड एज द ग्रॉस टॉर्क TG. द पॉवर असोसिएटेड विथ दिस टॉर्क इज कॉल्ड एज द ग्रॉस मेकॅनिकल आउटपुट पॉवर PM. ओके, मेकॅनिकल आउटपुट पॉवर जी मिळते ग्रॉस PM, त्यालाच आपण ग्रॉस टॉर्क असे म्हणणार आहोत. देअरफॉर PM = TG × ओमेगा. ओके, 2.12.3. ओके, 2.12.3 PM. देअरफॉर PM मेकॅनिकल पॉवर = TG × ओमेगा. ठीक आहे. सेकंड पहा, लोड लॉस्ट टॉर्क. ओके, लॉस्ट टॉर्क TF. द ग्रॉस मेकॅनिकल पॉवर प्रोड्यूस्ड बाय द आर्मेचर इज कन्व्हेड टू द लोड थ्रू द मोटर शाफ्ट ॲज शोन इन फिगर 2.12.1. पहा, लॉस्ट टॉर्क म्हणजे काय, द ग्रॉस मेकॅनिकल पॉवर डेव्हलप्ड बाय द आर्मेचर. आर्मेचरने जितकी पॉवर डेव्हलप केलेली आहे इज कन्व्हेड म्हणजे पाठवणे, कन्व्हेड करणे, समोरच्याला देणे. कन्व्हेड टू द लोडला देणे. थ्रू दी मोटर शाफ्टकडून समोरच्या लोडला ग्रॉस मेकॅनिकल पॉवर जितकी आर्मेचरने प्रोड्यूस केलेली आहे ती डिलिव्हर करणे. द मोटर शाफ्ट ॲज शोज इन फिगर 2.12.1. सम ऑफ दिस पॉवर गेट्स लॉस्ट. याच्यापैकी पॉवर कन्वे करत असताना, आर्मेचर टू लोड पॉवर कन्वे करत असताना, देत असताना काही लॉस तिथे होतात. सम ऑफ दिस पॉवर गेट्स लॉस्ट व्हाईल ट्रॅव्हलिंग फ्रॉम आर्मेचर टू लोड. द लॉस ऑफ पॉवर टेक्स प्लेस ड्यू टू फ्रिक्शन. हा जो लॉस आहे तो घर्षणामुळे होतो, वाइंडेजमुळे होतो, एट्सेट्रा. ओके, इथं पहा, आर्मेचर TG ग्रॉस टॉर्क जो डेव्हलप झालेला आहे तो लोडकडे जात असताना इथे लॉस्ट होतो. काही प्रमाणात टॉर्क हा लॉस्ट होतो घर्षणामुळे आणि वाइंडेजमुळे. लॉस्ट टॉर्क TF. ओके, ग्रॉस टॉर्क इथे बघू शकता आपण, शाफ्ट टॉर्क TSH और TL. मेकॅनिकल लोड आहे TG = TF + TSH. TF म्हणजेच काय, लॉस्ट टॉर्क प्लस
शाफ्ट टॉर्क. ओके, याचा बेरीजच आहे ग्रॉस टॉर्क. Figure 2.12.1 different types of torque in DC motor. The torque requires to overcome these losses is called as loss torque TF. The loss torque TF is practically assumed to be constant even when the load is changed from 0 to maximum. Loss torque जो आहे TF हा कॉन्स्टंट अज्युम केलेला आहे. जरी लोड हा चेंज झाला तरी 0 टू मॅक्झिमम चेंज झाला तरी लॉस टॉर्क तेवढाच असणार आहे. शाफ्ट टॉर्क और लोड टॉर्क TSH और TL. थर्ड आहे शाफ्ट टॉर्क और लोड टॉर्क. A portion of gross torque that is available at the shaft for doing some useful work is called as the shaft torque or load torque. ठीक आहे, ग्रॉस टॉर्कचा जो पोर्शन आहे, ग्रॉस टॉर्कचा टोटल जो आहे जितका अवेलेबल आहे शाफ्ट टॉर्कवरती काहीतरी युजफुल वर्क करत असताना त्या टॉर्कला आपण शाफ्ट टॉर्क किंवा लोड टॉर्क असे म्हणणार आहोत. TSH और TL. It is denoted by TSH or TL. Therefore TG equals to TF plus TSH. Okay, expression number 2.12.4. Due to non-zero value of TF, okay, lost torqueचा non-zero value मुळे the shaft torque TSH will always be less than the gross torque. ओके, मग जो शाफ्ट टॉर्क जो आहे, शाफ्टकडे असणारा जो टॉर्क आहे तो ग्रॉस टॉर्कपेक्षा नेहमी कमी असणार आहे, कारण नॉन झिरो व्हॅल्यू आहे लॉस्ट टॉर्कची. ओके, नेट आउटपुट पॉवर. द नेट मेकॅनिकल आउटपुट पॉवर प्रोड्यूस बाय DC मोटर इज डिसाइडेड बाय TSH. जो नेट मेकॅनिकल पॉवर आहे मोटरद्वारे जो निर्माण केले गेलेला आहे तो कोण ठरवतो? TSH, शाफ्ट टॉर्क ठरवतो. म्हणून नेट आउटपुट पॉवर इक्वल्स टू ओमेगा इंटू TSH. एक्सप्रेशन नंबर 2.12.5. आउटपुट रेटिंग HP रेटिंग. हॉर्स पॉवर रेटिंग काय पहा. आउटपुट रेटिंग ऑफ ए DC मोटर इज डिफाइंड ॲज मॅक्झिमम पॉवर अ मोटर कॅन डिलिव्हर टू दी लोड सेफली. ओके, हॉर्स पॉवर म्हणजेच काय, मॅक्झिमम पॉवर जो लोडकडे सुरक्षितरित्या डिलिव्हर करतो तो. It is expressed in horsepower and called as HP rating of the motor. BHP, the long form of BHP is brake horsepower. Okay, BHP चा long form काय आहे? brake horsepower. It is used to measure the net output power of a DC motor. ओके, हा कशासाठी वापरतात? नेट आउटपुट पॉवर मेजर करण्यासाठी DC मोटरचा. डिफरन्स बिटवीन HP अँड BHP. ब्रेक हॉर्स पॉवर आणि हॉर्स पॉवरमध्ये काय फरक आहे? BHP is measurement of output power without considering the losses such as friction and windage losses. BHP हे एक मोजमापन आहे आउटपुट पॉवरचं विदाउट कन्सिडरिंग, म्हणजेच लॉसेस आणि लॉसेसला न गृहीत धरता जे केलेलं मेजरमेंट आहे पॉवरचं त्यालाच आपण BHP ब्रेक हॉर्स पॉवर असे म्हणतो. देअरफॉर HP इक्वल्स टू BHP मायनस लॉसेस. म्हणून टोटल HP जो असणार आहे तो BHP मधून लॉसेस वजा केल्यानंतरचं जी पॉवर असेल त्याला आपण हॉर्स पॉवर HP म्हणतो. Thus, HP measures the net output power delivered to the shaft load after deducting the losses from BHP. ओके, म्हणूनच HP काय आहे? HP हे मोजमापन आहे नेट आउटपुट पॉवरचं जो की शाफ्टकडे डिलिव्हर झालेला आहे आफ्टर डिडक्टिंग द लॉसेस फ्रॉम BHP. BHP मधून लॉसेस डिडक्ट केल्यानंतर मायनस केल्यानंतर जो उरलेला जो टॉर्क आहे तो म्हणजेच काय? HP. ओके, हॉर्स पॉवर. Syllabus topic 2.12.2. Effect of load on the DC motor operation. Let us now see the effect of applying and removing the mechanical load. Effect of load on DC motor operation. ओके, लोडचा जो काय परिणाम होतो DC मोटरच्या ऑपरेशनवरती तो म्हणजे सिलेबस टॉपिक 2.12.2. लेट अस नाव सी द इफेक्ट ऑफ अप्लाइंग अँड रिमूव्हिंग द मेकॅनिकल लोड ऑन दी ऑपरेशन ऑफ ए DC मोटर. DC मोटरवरती मेकॅनिकल लोड लावला असता आणि काढून घेतला असता काय परिणाम होतो तर पहा. मोटर ऑन नो लोड. कोणताही लोड नसताना मोटर कशा पद्धतीने ऑपरेट होईल? वेन द मेकॅनिकल लोड ऑन दी मोटर शाफ्ट इज 0. ज्यावेळी मेकॅनिकल लोड हा मोटर शाफ्टवरती 0 असतो द मोटर इज सेट टू बी ऑन नो लोड. मोटरला आपण असे म्हणू शकतो की कोणताही लोड नाही आहे. ऑन नो लोड. नो लोडवरती मोटर आता रन करते. ॲज देअर इज नो लोड. ज्यावेळी नो लोड असतो TSH और TL इक्वल्स टू 0. शाफ्ट टॉर्क इक्वल्स टू लोड टॉर्क. शाफ्ट टॉर्क किंवा लोड टॉर्क हे 0 असतात. हेन्स द ग्रॉस टॉर्क TG इज इक्वल टू द लॉस टॉर्क TF. ओके, मग ग्रॉस टॉर्क जितका आहे तो किती असणार आहे? जेवढे लॉसेस होतात तेवढा. विच करस्पॉन्ड्स टू द फ्रिक्शन अँड वँडेज लॉसेस टेकिंग प्लेस ॲट द शाफ्ट. जे की ते शाफ्टला फ्रिक्शन घर्षणामुळे आणि वँडेजमुळे जे लॉसेस होतात तोच ग्रॉस टॉर्क असणार आहे. देअरफॉर TG इक्वल्स टू TF ऑन नो लोड. एक्सप्रेशन नंबर 2.12.6. ओके,
टी जी इक्वल्स टू टी एफ असेल नो लोड असताना. तर पहा दस द मोटर हॅज टू प्रोड्यूस अ स्मॉल टॉर्क, म्हणून की काय मोटर ही छोटी टॉर्क निर्माण करते विच इज सफिशियंट जस्ट टू ओव्हरकम द फ्रिक्शन वाइंडेज अँड आयर्न लॉसेस. ओके, विच इज सफिशियंट जो की तो पुरेसा आहे ओव्हरकम करण्यासाठी, मात करण्यासाठी, फ्रिक्शन वाइंडेज अँड आयर्न लॉस याच्यावरती मात करण्यासाठी. नोट दॅट इवन वेन देर इज नो लोड ऑन दी मोटर. हे लक्षात ठेवा की जरी हा कोणताही लोड नसला तरी इट कंटिन्यूअस टू रोटेट. ओके, इट कंटिन्यूअस टू रोटेट, सातत्याने फिरत राहते. इट डज नॉट स्टॉप होत नाही. सिन्स द टॉर्क रिक्वायरमेंट इज लो, म्हणून की काय टॉर्कची रिक्वायरमेंट जी आहे ती कमी असते. द मोटर ड्रॉ अ स्मॉल आर्मेचर करंट आय ए, मोटर काय करते एक छोटासा आर्मेचर करंट घट करते, ड्रॉ करते. देअरफॉर आय ए नॉट इक्वल्स टू व्ही मायनस ई बी नॉट डिवायडेड बाय आर ए. ओके, एक्सप्रेशन नंबर 2.12.7. आता ई बी नॉट म्हणजेच काय, बॅक ई एम एफ ॲट नो लोड. बॅक ई एम एफ जो असतो ई बी नॉट, ई बी झिरो, ओके, इक्वल्स टू बॅक ई एम एफ ॲट नो लोड. आय ए नॉट म्हणजेच काय, आर्मेचर करंट ॲट नो लोड. दिस बॅक ई एम एफ इज प्रोपोर्शनल टू दी नो लोड स्पीड ऑफ दी मोटर एन नॉट. ओके, मोटरवरती कोणताही लोड नसताना जो स्पीड आहे एन नॉट त्याच्यावरती बॅक ई एम एफ प्रोपोर्शनल अवलंबून आहे. द समरी ऑफ मोटर ऑपरेशन ऑन नो लोड इज ॲज फॉलोज. जी काय समरी आहे नो लोड, कोणताही लोड नसताना, ती दिलेली आहे समरी ऑफ ऑपरेशन ऑन नो लोड. ठीक आहे, आता पहा समरी ऑफ ऑपरेशन दिलेलं आहे मोटरवरती कोणताही लोड नसताना काय काय पॅरामीटर्स आपल्याला मिळतात. ग्रॉस टॉर्क टी जी किती असतो इक्वल्स टू लॉस टॉर्क टी एफ इतका असतो. सेकंड पॅरामीटर आहे मोटर ड्रॉ अ स्मॉल आर्मेचर करंट आय ए नॉट. मोटर काय करतो एक छोटासा आर्मेचर करंट ड्रॉ करतो. थर्ड पॅरामीटर आहे मोटर रोटेट्स ॲट अ स्पीड एन नॉट. ओके, मोटर रोटेट होत असते नो लोड नसताना एन नॉट, त्याचा स्पीड दिलेला आहे. पॉवर डेव्हलप्ड ॲट नो लोड इक्वल्स टू ई बी नॉट इंटू आय ए नॉट. इट इज सफिशियंट टू ओव्हरकम द फ्रिक्शन. हे पुरेसे आहे फ्रिक्शन, घर्षण, वाइंडेज लॉसेस किंवा आयर्न लॉसेसला ओव्हरकम करण्यासाठी, मात करण्यासाठी. हे चार पॅरामीटर आपल्याला मिळतात. ग्रॉस टॉर्क, मोटर डॉज, स्मॉल आर्मेचर करंट, मोटर रोटेट्स ॲट अ स्पीड एन नॉट, पॉवर डेव्हलप्ड ॲट नो लोड ई बी नॉट इंटू आय ए नॉट. ओके, मोटर ऑन लोड. आता मोटरवरती लोड असताना वेन सम मेकॅनिकल लोड इज अप्लाइड ऑन दी मोटर शाफ्ट द मोटर रिस्पॉन्ड्स टू इट इन दी फॉलोविंग मॅनर. ओके, मोटर मग खालील पद्धतीने काय करेल, रिस्पॉन्ड करेल. रिस्पॉन्स ऑफ ए डी सी मोटर टू लोडिंग. ॲज द लोड इज अप्लाइड ऑन दी मोटर शाफ्ट, ज्यावेळी मोटरच्या शाफ्टवरती लोड अप्लाय करू द मोटर हॅज टू डेव्हलप अ हायर ग्रॉस टॉर्क. ओके, मोटर काय करते हायर ग्रॉस टॉर्क डेव्हलप करते. म्हणजेच आर्मेचरकडून तिथे काय होतो टॉर्क जनरेट होतो. टी जी इक्वल्स टू टी एफ प्लस टी एस एच. फॉर दॅट च्यासाठी इट हॅज टू ड्रॉ हायर आर्मेचर करंट सिन्स टी ए प्रोपोर्शनल टू आय ए. ओके, टी जी प्रोपोर्शनल टू आय ए. ठीक आहे, सिन्स म्हणजे च्या पूर्वीपासून. फॉर दॅट च्यासाठी म्हणजेच काय ग्रॉस टॉर्क डेव्हलप करण्यासाठी आर्मेचर करंट हा अतिशय जास्त प्रमाणात ड्रॉ करतो, खेचून घेतो. टू ड्रॉ मोटर आय ए, टू ड्रॉ मोर आय ए, अधिकचा आर्मेचर करंट ड्रॉ करून घेण्यासाठी द मोटर स्लो डाऊन्स, मोटर काय होते स्लो होते. बॅक ई एम एफ ई बी डिक्रीज अँड आय ए इन्क्रीजेस. अशा पद्धतीने मोटर स्लो झाल्याने बॅक ई एम एफ ई बी हा कमी होतो आणि आय ए इन्क्रीज होतो. सो टी ए विल इन्क्रीज, म्हणून टी ए जो आहे आर्मेचर टॉर्क जो आहे तो वाढतो. द स्पीड रिडक्शन कंटिन्युअस ॲज लॉंग ॲज टी ए इज लेस दॅन इट्स रिक्वायर्ड व्हॅल्यू. The speed reduction continues as long as TA is less than its required value. ओके, स्पीड हा सातत्याने कमी करण्यात येतो जोपर्यंत TA हा कमी होत नाही रिक्वायर्ड व्हॅल्यूपेक्षा. द स्पीड रिडक्शन स्टॉप्स ॲज द रिक्वायर्ड अमाऊंट ऑफ टॉर्क इज प्रोड्युस्ड. स्पीड रिडक्शन जी आहे, गतीची जी घट आहे ती थांबते ॲज रिक्वायर्ड अमाऊंट ऑफ टॉर्क इज प्रोड्युस्ड. ओके, गरजेचा टॉर्क निर्माण झाल्यानंतर. नाव द डी सी motor produces the required amount of torque by slowing down on application of load. In other words, दुसऱ्या शब्दांमध्ये सांगायचं झालं तर the no load speed n naught of the motor is always higher than the speed on load. ओके, नो लोड स्पीड जो आहे तो मोठा असतो मोटरवरती लोड असताना, साहजिकच आहे. ओके, एक्झाम्पल नंबर 2.12.2. अ 4 पोल टॅप वाउंड डी सी मोटर हॅज 480 कंडक्टर्स. नंबर ऑफ कंडक्टर्स दिलेले आहेत. ओके, वाइंडिंगचा प्रकार दिलेला आहे, लॅप वाउंड दिलेला आहे आणि पोलची संख्यासुद्धा दिलेली आहे 4.
द फ्लक्स पर पोल इज 20 मिली वेबर आणि फायची व्हॅल्यू सुद्धा दिलेली आहे 20 मिली म्हणजे 20 × 10⁻³ वेबर दिलेला आहे. अँड द आर्मेचर रेझिस्टन्स IA 1 ओहम दिलेला आहे. आर्मेचर रेझिस्टन्स RA 1 ओहम दिलेला आहे. इफ द मोटर इज कनेक्टेड टू 200 वोल्ट DC सप्लाय, DC सप्लाय सुद्धा दिलेला आहे कॅपिटल V अँड रनिंग ॲट 1000 RPM ऑन नो लोड. ओके, आणि ती नो लोड असताना म्हणजे मोटरवरती कोणताही लोड नसताना 1000 RPMने फिरत राहते. कॅल्क्युलेट बॅक EMF EB कॅल्क्युलेट करायचं आहे, आर्मेचर करंट IA कॅल्क्युलेट करायचा आहे, पॉवर आउटपुट कॅल्क्युलेट करायचं आहे, लॉस्ट टॉर्क आउटपुट कॅल्क्युलेट करायचं आहे. ओके, गिवन प्रॉब्लेममध्ये दिलेल्या क्वांटिटीज फाय इक्वल्स टू 24 मिली वेबर, Z इक्वल्स टू 480, P इक्वल्स टू A इक्वल्स टू 4. कारण लॅप वाउंड आहे म्हणून पॅरलल पाथ इक्वल्स टू नंबर ऑफ पोल असतात. V इक्वल्स टू 200 वोल्ट. व्होल्टेज दिलेला आहे RA, आर्मेचरचा रोधक 1 ओहम दिलेला आहे. स्पीड ॲट नो लोड N नॉट इक्वल्स टू 1000 RPM. कोणताही लोड नसताना मोटरचा स्पीड किती आहे 1000 RPM. फर्स्ट बॅक EMF. द बॅक EMF इज समटाइम ऑल्सो कॉल्ड ॲज इंड्युस्ड EMF. इट इज गिवन बाय. बॅक EMFला काही वेळा इंड्युस्ड EMF सुद्धा असे म्हणतात. ओके, देअरफॉर EB नॉट बॅक EMF जनरेटेड ॲट नो लोड इक्वल्स टू P phi N नॉट Z डिवायडेड बाय 60A. सर्व व्हॅल्यू इथे पुट केले असता 4 × 24 × 10⁻³ × 1000 × 480 डिवायडेड बाय 60 × 4. बॅक EMF आपल्याला किती मिळतो EB नॉट म्हणजेच कोणताही लोड नसताना मोटरकडून मिळणारा बॅक EMF किती आहे 192 वोल्ट 192 वोल्ट्स. आर्मेचर करंट IA नॉट कोणताही लोड नसताना आर्मेचर करंट किती असतो पहा इक्वल्स टू V मायनस EB नॉट डिवायडेड बाय RA इक्वल्स टू 200 मायनस 192 डिवायडेड बाय 1 इक्वल्स टू 8 एम्पियर. ठीक आहे. पॉवर आउटपुट पॉवर इक्वल्स टू स्ट्रे लॉस इक्वल्स टू EB नॉट. स्ट्रे लॉस जितका आहे तितकाच पॉवर आउटपुट असेल स्ट्रे लॉस. ओके, IA नॉट इक्वल्स टू 192 × 8 देअरफॉर 1536 वॅट. ओके, 1536 वॅट हा पॉवर आउटपुट आपल्याला मिळतोय. फोर्थ नंबर आहे लॉस्ट टॉर्क. TF कॅल्क्युलेट करायचा. TF इक्वल्स टू EB नॉट IA नॉट डिवायडेड बाय ओमेगा. ओके, हा लॉस्ट टॉर्कचा फॉर्म्युला TF इक्वल्स टू EB नॉट इंटू IA नॉट डिवायडेड बाय ओमेगा इक्वल्स टू 1536 डिवायडेड बाय 2 पाय इंटू ब्रॅकेट N नॉट डिवायडेड बाय 60. हा छेदामध्ये 60 जो आहे तो अंशात येईल 1536च्या गुणाकारात. देअरफॉर इक्वल्स टू 1536 इंटू 60 डिवायडेड बाय 2 पाय इंटू 1000. ओके, लॉस्ट टॉर्क TF जो आहे तो आपल्याला 14.67 न्यूटन मीटर मिळेल. ओके, 14.67 न्यूटन मीटर इतका लॉस्ट टॉर्क मिळतो. सिलेबस टॉपिक 2.13 टाइप्स ऑफ DC मोटर. टाइप्स ऑफ DC मोटर. DC मोटरचे प्रकार, क्लासिफिकेशन किंवा वर्गीकरण. 2.13 टाइप्स ऑफ DC motor classification. Depending on the way of connection, the armature and field winding of a DC motor. Armature and field winding of a DC motor. The DC motor are classified as follows. First, DC series motor, DC shunt motor, compound motor, separately excited DC motor. Depending on the way of connection, the armature and field winding. Armature and field winding च्या कनेक्शनच्या प्रकारामुळे DC मोटरचे खालील प्रकारे क्लासिफिकेशन करता येतात, वर्गीकरण होतात. फर्स्ट आहे DC सिरीज मोटर, सेकंड आहे DC शंट मोटर, कंपाउंड मोटर, सेपरेटली एक्साइटेड DC मोटर्स. द कंपाउंड मोटर्स आर फर्दर क्लासिफाइड ॲज शॉर्ट शंट कंपाउंड अँड लॉंग शंट कंपाउंड. ओके, कंपाउंड मोटर हे पुढे जाऊन वर्गीकरण त्याचे करतात शॉर्ट शंट कंपाउंड अँड लॉंग शंट कंपाउंड मोटर्स. लेटस डिस्कस देम वन बाय वन. आपण त्याच्यावरती एक बाय एक डिस्कशन करणार आहोत. द क्लासिफिकेशन ऑफ DC मोटर इज शोन इन फिगर 2.13.1. ओके, DC मोटरचे जे वर्गीकरण आहे 2.13.1 क्लासिफिकेशन ऑफ DC मोटर दिलेलं आहे. DC मोटर हा मेन पार्ट आहे. त्याचे 4 टाइप्स पडतात. DC शंट मोटर, DC सिरीज मोटर, DC कंपाउंड मोटर, सेपरेटली एक्साइटेड DC मोटर. पुन्हा DC कंपाउंडचे 2 प्रकार आहेत, शॉर्ट शंट कंपाउंड मोटर, लॉंग शंट कंपाउंड DC मोटर्स. ठीक आहे, तर एक करून एक आपण पाहणार आहोत. सिलेबस टॉपिक 2.14 DC शंट मोटर. Connection diagram. In the DC shunt type motor, the armature and field winding are connected in parallel. ओके, DC शंट मोटरमध्ये आर्मेचर वाइंडिंग आणि फील्ड वाइंडिंग, इथे असते आर्मेचर वाइंडिंग आणि इथे असतो फील्ड वाइंडिंग, तो एकमेकाला कसे असतात पॅरलमध्ये कनेक्टेड केलेले असतात. आय शोन इन फिगर 2.14.1. द पॅरल कॉम्बिनेशन ऑफ 2 वाइंडिंग्स इज कनेक्टेड अक्रॉस अ कॉमन DC पॉवर सप्लाय. हे जे पॅरल कॉम्बिनेशन आहे 2 वाइंडिंगचं हे एकाच सप्लाय व्होल्टेजच्या अक्रॉस कनेक्ट केलेलं असतं. सप्लाय व्होल्टेज V, करंट I प्रवाहित होतोय. I या बिंदूशी आला की डिवाइड होणार ISH आणि IA. आर्मेचर करंट IA प्रवाहित व्हायला चालू होईल आणि
शंट करंट ISH सुद्धा RSH म्हणजे शंट रेझिस्टन्समधून प्रवाहित व्हायला सुरू होईल. द आर्मेचर अँड फील्ड वाइंडिंग आर कनेक्टेड इन पॅरलल अक्रॉस टू सप्लाय व्होल्टेज. ओके, इथं पाहू शकता बॅक EMF EB दाखवलेला आहे, लोडसुद्धा दाखवलेला आहे, शाफ्टसुद्धा दाखवलेला आहे. फिगर 2.14.1 DC शंट मोटर. द रेजिस्टन्स ऑफ shunt field winding RSH is always much higher than that of the armature winding RA. ओके, RSH हा अतिशय जास्त असायला हवा RA पेक्षा. This is because the number of turns for the field winding is more than that of the armature winding. ओके, ह्याच कारणामुळे आर्मेचर वाइंडिंग मधले जे नंबर ऑफ टर्न्स आहेत कॉइलचे ते जास्त असतात. ओके, आर्मेचर वाइंडिंग पेक्षा. द क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ द वायर यूज्ड for the field winding. The cross-sectional area of the wire used for the field winding is smaller than that of the wire used for the armature winding. Armature winding साठी जी वायर यूज करतात त्याच्यापेक्षा स्मॉलर. ओके, स्मॉलर म्हणजे लहान फील्ड वाइंडिंगसाठी वायर किंवा आपण ज्याला म्हणतो वाइंडिंग यूज करतात. व्होल्टेज अँड करंट रिलेशन्स. व्होल्टेज आणि करंटचा काय संबंध आहे? फ्रॉम फिगर 2.14.1 वी कॅन राईट दॅट. आपण असं लिहू शकतो की एक्सप्रेशन नंबर 2. किंवा फिगर नंबर 2.14.1 we can write that I equals to Ig plus ISH, where I equals to total current drawn from the voltage source, Ig equals to IA equals to armature current, ISH equals to field current. Okay, I म्हणजेच काय? Total current drawn from the from the voltage source. Okay, IA equals to armature current, ISH equals to field current. Therefore, field current ISH equals to V divided by RSH. The supply voltage is given by V equals to voltage across armature equals to voltage across field equals to EB plus IARA plus V brush equals to ISH RA. Therefore, V equals to EB plus IARA plus V brush equals to ISH RSH. Expression number 2.14.1. Okay. तर पहा, निग्लेक्टिंग द ड्रॉप अक्रॉस ब्रशेस वी गेट. ब्रशच्या अक्रॉसचा जो ड्रॉप आहे, घट आहे, तो जर दुर्लक्षित केला असता आपल्याला V इक्वल्स टू EB प्लस IRA. द फील्ड करंट ISH ऑलवेज रिमेन्स इसेन्शियली कॉन्स्टंट. ओके, फील्ड करंट जो आहे ISH हा नेहमी कॉन्स्टंट असतो, सिन्स V अँड RSH बोथ आर कॉन्स्टंट. म्हणून व्होल्टेज आणि RSH शंट रेजिस्टन्स आहे तो कॉन्स्टंट असतो. हेन्स द फ्लक्स प्रोड्युस्ड ऑल्सो रिमेन कॉन्स्टंट. मग फ्लक्स जे प्रोड्यूस होणार आहेत ते सुद्धा काय असतात? स्थिर असतात. बिकॉज फील्ड करंट इज रिस्पॉन्सिबल फॉर द जनरेशन ऑफ फ्लक्स. बिकॉज कारण फील्ड करंट हा जबाबदार आहे जनरेशन ऑफ फ्लक्स निर्माण करण्यासाठी. देअरफॉर फाय इक्वल्स टू ISH. दिस इज वाय द शंट मोटर इज ऑल्सो कॉल्ड एज द कॉन्स्टंट फ्लक्स मोटर. ओके, ह्याच कारणामुळे DC शंट मोटरला कॉन्स्टंट फ्लक्स मोटरसुद्धा म्हणतात. समरी पहा, समरी फर्स्ट, total current I equals to IA plus ISH, field current ISH equals to V divided by RSH equals to constant, supply voltage V equals to ISH into RSH or V equals to EB plus IARA plus V brush. Okay, fourth आहे flux phi equals to ISH, so phi is constant. Example number 2.14.1. A 220 volt DC shunt motor delivers 55 ampere when rotating at 700 rpm. Okay, ampere. पुन्हा एकदा वाचतोय. 220 volt DC shunt motor delivers 55 ampere when rotating at 700 rpm. The ampere and field resistance, the armature and field resistance are 0.14 ohm and 110 ohm respectively. Consider 1 volt per brush as कॉन्टॅक्ट ड्रॉप कॅल्क्युलेट. 1 व्होल्ट प्रति ब्रशला कॉन्टॅक्ट ड्रॉप आहे तो कन्सिडर करायचा आहे. फर्स्ट कॅल्क्युलेट करायचा आहे नो लोड स्पीड इफ नो लोड करंट इज 7 एम्पियर. अँड सेकंड आहे द रिडक्शन इन फ्लक्स पर पोल सो दॅट द स्पीड बिकम्स 900 rpm ॲट आर्मेचर करंट ऑफ 35 एम्पियर. निग्लेक्ट द इफेक्ट ऑफ आर्मेचर रिॲक्शन. ठीक आहे, आता 5 सेकंडमध्ये काय सांगितलेलं आहे? द रिडक्शन इन फ्लक्स पर पोल. ओके, प्रति पोलच्या दरम्यान जो फ्लक्सचा जो रिडक्शन आहे तो सो दॅट द स्पीड बिकम्स 900 rpm.
स्पीड 900 RPM होईस का फ्लक्सचा रिडक्शन करायचा प्रति पोलला ॲट आर्मेचर करंट ऑफ 35 अँपिअर. मग त्यावेळी आर्मेचर करंट हा 35 अँपिअर दिला आहे. निग्लेक्टिंग द इफेक्ट ऑफ आर्मेचर रिॲक्शन. आर्मेचर रिॲक्शनची प्रतिक्रिया जी आहे ती दुर्लक्षित करा. ओके, तर पहा काय काय गोष्टी करावं लागणार आहेत. सोल्युशन. गिवन क्वांटिटीज. व्होल्टेज दिलेला आहे V = 220 व्होल्ट. N1 दिलेला आहे 700 RPM. IL दिलेला आहे 35 अँपिअर. ओके, RA 0.14 ओहम. RSH 110 ओहम. फाइंड N0 इफ I0 = 7 अँपिअर. ठीक आहे. सेकंड कंडिशन काय आहे? रिडक्शन इन फ्लक्स पर पोल सो दॅट N2 = 900 RPM अँड ISH = 35 अँपिअर. स्टेप 1, find total brush drop. Assuming 2 sets of brushes. कॉन्टॅक्ट ड्रॉप 1. कॉन्टॅक्टचा जो ड्रॉप आहे ब्रशेसचा घट जो आहे व्होल्टेजचा तो किती आहे 1 व्होल्ट पर ब्रश. देअरफॉर ब्रश ड्रॉप VV = 1 × 2 = 2 व्होल्ट्स. 2 व्होल्ट्स इतका ब्रशमध्ये व्होल्टेज घट होतो. शंट फील्ड करंट ISH = V/RSH = 220/110 = 2 अँपिअर. Assuming that current specified 55 ampere. Assuming that current specified 55 ampere is current drawn by the motor, IL = 55 ampere. Motor draws current, does not deliver current. Okay, motor draws current, does not deliver current. Armature current IA1 = IL minus ISH = 55 minus 2 = 53 ampere. Back EMF EB V minus IRA minus VB. ओके, तर पहा 220 minus 53 into 0.14 minus 2. ओके, अशा पद्धतीने फॉर्म्युलामध्ये सर्व व्हॅल्यू पुट केले असता आपल्याला स्टेप नंबर 6 मध्ये फाइंड ∅2 / ∅1 with speed at 900 RPM. EB = EB proportional phi N1 = EB1 / EB2 = phi N1 / phi2 N2, where EB2 = EB1. Okay, EB1 / EB2 = 210.50 / 213.1. ∅1 / ∅2 = 700 / 900 = 1.27. Reduction in flux per pole. Reduction in flux per pole ∅2 / ∅1 into ∅1 equals to 1.27 into ∅1. ∅1 किती मिळतो 0.78 into ∅1 or 78.7%. ओके, समर 16 मध्ये अशा पद्धतीचा एक प्रश्न विचारलेला आहे. विद्यार्थ्यांनी व्हिडिओ स्टॉप करून स्क्रीनशॉट घेऊन वहीमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा आहे. ओके, सिलेबस टॉपिक 2.15 DC सिरीज मोटर. सिलेबस टॉपिक 2.15 DC सिरीज मोटर हा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी पाहिल्या किंवा कोणकोणत्या गोष्टी शिकलेल्या आहोत. इन दिस व्हिडिओ वी हॅव स्टडीड syllabus topic 2.11 power equation of a DC motor and syllabus topic 2.12.1 various types of torques in DC motor, just like gross torque, load lost torque and load torque or shaft torque. Syllabus topic 2.12.2 effect of load on the DC motor operation. Okay, then we have studied one example. Then सिलेबस टॉपिक 2.13 टाइप्स ऑफ DC मोटर क्लासिफिकेशन. DC मोटरचे प्रकार आपण पाहिले. ओके, त्याच्यामध्ये 2.14 DC शंट मोटर. Some example we have studied and some one example is given to the homework. Okay, then syllabus topic 2.15 DC series motor. We will see this topic in next lecture, next video. So for the next lecture, next video, keep watching Electrical Engineer YouTube channel, and thanks for watching this video.